नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc ऐकूमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज डेट आहे 12 मार्च 2021. आजच्या दिवशी आयोगातर्फे एक नोटिफिकेशन आले, जी रिवाइज डेट दिली आपल्याला. जी एक्झाम 14 मार्चला होणार होती त्यासंबंधी एक नोटिफिकेशन आले. ती एक्झाम आता कधी होणार आहे? 21 मार्च 2021ला होणार. तर आपण नोटिफिकेशन पाहू काय सांगितलं आयोगाने. तर या ठिकाणी देखील महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत रविवार दिनांक 14 मार्च 2021 रोजी नियोजित राज्य सेवा पूर्व परीक्षा 2020च्या आयोजनासंदर्भात शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन प्रभाग, त्यानंतर मदत व पुनर्वसन विभागाकडून दिनांक 10 मार्च 2021 रोजी पत्राद्वारे प्राप्त सूचनानुसार सदर परीक्षा आयोगाच्या संदर्भीय प्रसिद्धी पत्रकाद्वारे पुढे ढकलण्यात आली होती. म्हणजे कालच्या डेटला आली होती. तर प्रस्तुत पुन्हा काय आजच्या डेटला पुन्हा नोटिफिकेशन काढलं आयोगाने. या ठिकाणी सांगितलं की दिनांक 21 मार्च 2021ला ही एक्झाम होणार आहे. नंतर कंबाईन संबंधी सुद्धा माहिती आली की रविवार दिनांक 14 मार्च 2021 रोजी आयोजित करण्यात आलेल्या परीक्षेकरता आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे उमेदवारांना वितरित करण्यात आलेल्या प्रवेश प्रमाणपत्राच्या आधारे प्रवेश प्रमाणपत्रामध्ये नमूद परीक्षा उपकेंद्रावर संबंधित उमेदवारात प्रवेश देण्यात येईल. नंतर शनिवार दिनांक 27 मार्च 2021 रोजी आयोजित महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षा 2020 तसेच रविवार दिनांक 11 एप्रिल 2021 रोजी जी कंबाईन आहे गटबची ती परीक्षा त्याच तारखेला होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामध्ये कोणताही बदल करण्यात आला नाही. ही छोटीशी नोटिफिकेशन होती मित्रांनो. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.